नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी सपना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते। आज आपण 7th स्टँडर्ड इंग्लिशचा जो द रेड हेडेड लीग हा लेसन आहे 3.5 पार्ट 2 चा इंग्लिश वर्कशॉप सोडवणार आहोत। पण तुम्हाला लेफ्ट हँड साइडला मार्जिन क्वेश्चन विचारलेले आहे, जसं की टेल द नेम ऑफ द यंग मॅन हु ओपनड द डोअर टू मिस्टर होम्स, सॉर्ट ऑफ क्वेश्चन जे आहे लेफ्ट हँड साइड किंवा राईट हँड साइडला जे काही क्वेश्चन्स आहेत त्या क्वेश्चनचे आन्सर आणि प्लस तुम्हाला इंग्लिश वर्कशॉपचे क्वेश्चन आन्सर सुद्धा मी इथे लिहून देणार आहे। सो लेट्स स्टार्ट टू सॉल्व दिस क्वेश्चन आन्सर्स। आणि नवीन असाल चॅनलला तर पटापटा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुम्हाला पडणारे कोणतेही प्रश्न तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता। तुम्हाला पार्ट फर्स्ट की पार्ट सेकंड जास्त आवडला मला नक्की सांगाल, आणि याचं जर तुम्ही ट्रान्सलेशन मराठीमधलं पाहिलं नसेल तर याची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे बघून घ्या। पेज नंबर 82, टेल द नेम ऑफ द यंग मॅन हु ओपन द डोअर टू मिस्टर होम्स। तर उत्तर आहे विन्सेंट स्पाउल्डिंग ओपन द डोअर टू मिस्टर होम्स। रियल नेम ऑफ विन्सेंट वॉज मिस्टर क्ले। सेकंड क्वेश्चन आहे व्हॉट डिड होम्स वॉन्ट टू सी। द उत्तर आहे होम्स वॉन्टेड टू सी द नीज ऑफ हिज ट्राउजर्स। थर्ड, गेस वेअर मिस्टर मेरीवेदर टुक द अदर्स टू द सेलार। तळघरात नेलेलं होतं। पेज नंबर 83 वरचे क्वेश्चन बघा, हाऊ डिड मिस्टर मेरीवेदर कम टू नो अबाउट द क्राइम। तो उत्तर आहे मिस्टर शेरलॉक होम्स टोल्ड मिस्टर मेरीवेदर अबाउट द क्राइम। फिफ्थ क्वेश्चन आहे व्हाई डिड मिस्टर होम्स थिंक द क्रिमिनल्स वुड एक्ट दैट नाइट। उत्तर आहे दैट नाइट वॉज फ्राइडे नाइट, द ऑफिसेस एंड बैंक्स विल बी क्लोज्ड ऑन द वीकेंड, सो मिस्टर होम्स थिंक द क्रिमिनल्स वुड एक्ट दैट नाइट। Question 6 on page number 84. How did the criminals enter the cellar? उत्तर आहे the criminals entered the cellar using the tunnel. Question 7 है who were two criminals? तो उत्तर आहे Spaulding and criminal Clay and red-headed Mr. Duncan Ross were two criminals. आता Spaulding the criminal Clay आहे, त्यामुळे हे दोन वेगळी माणसं नाहीयेत। Question 8 है who tried to get away? Do you think he was able to escape and why? उत्तर है Mr. Duncan Ross tried to get away. No, he was not able to escape because there are 3 men waiting for him at the other end. Question 9 है guess the meaning of tunnel. तर टनेलचा अर्थ काय आहे मी हा प्रश्न बऱ्याचदा विचारलेला आहे। A passage under the ground म्हणजे बोगदा। आणि 10 आहे क्वेश्चन 10 explain the trick of the red-headed leak. How was it related to Mr. Wilson's hair? Okay, तर मिस्टर विल्सन याच्या केसांशी हा संबंध काय आहे द रेड हेडेड लीगचा, आपण याचं उत्तर लिहूया। रेड हेडेड लीग गेव अन ऍडव्हर्टिजमेंट इन न्यूजपेपर, दे वॉन्ट अ रेड हेडेड मॅन फॉर वॅकन्सी, मिस्टर विल्सन हॅड रेड हेडेड, दे वॉन्टेड टू गिव्ह पिक्युलियर जॉब टू मिस्टर विल्सन, पिक्युलियर जॉब वॉज टू गेट मिस्टर विल्सन away from his shop for some hours every day. In meanwhile, Mr. Wilson, absence Clay and his red-headed companion wanted to dig an underground tunnel from Mr. Wilson's house to the bank. Then they would able to come enter the bank without breaking open the doors. They planned to steal the gold. Okay, so हे सगळं का होतं त्याचं उत्तर आपण इथे लिहिलेलं आहे। आता आपण काय करूयात क्वेश्चन नंबर 11 बघूया। Why did Holmes become suspicious? Holmes became suspicious because the assistant worked for half the wages. 12. How did Holmes find out that the assistant was a criminal? त्याला कसं कळलं हा criminal assistant? Using Mr. Wilson's description of his assistant, he made enquiries. He found that assistant was a criminal Clay. 13. How did Holmes guess that he was digging a tunnel? कसं कळलं त्यांना की तो टनल खोदतोय? तर वेन क्ले किंवा असिस्टंट असं दोन्हीपैकी कोणते तुम्ही गोंधळ होऊ नये म्हणून सांगते, क्ले आणि असिस्टंट एकच आहे। आन्सर्ड द बेल द नीज ऑफ हिज ट्राउजर्स वेर रिंकल्ड अँड स्टेन्ड. इट कन्फर्म्ड होम्स गेस दॅट ही वॉज डिगिंग अ टनल। इथे आपण सगळे मार्जिन क्वेश्चन किंवा साइड क्वेश्चन सोडवलेत। आता मला सांगा बरं का, इथे एक आहे शेरलॉक होम्स, त्याच्या सोबत दुसरा कोण आहे, त्या व्यक्तीचं नाव कोण सांगू शकते? जे त्या व्यक्तीचं नाव सांगतील त्यांच्यासाठी बिग शाउट आउट। इंग्लिश वर्कशॉप फर्स्ट क्वेश्चन, पुट द फॉलोइंग इव्हेंट्स इन प्रॉपर ऑर्डर. ओके, आपल्याला
इव्हेंट्स ऑर्डरमध्ये लिहायचे. तर उत्तर आहे पहिलं इव्हेंट आहे रॉस क्लोजेस द ऑफिस ऑफ द रेड हेडेड लीग. सेकंड, होम्स विजिट द एरिया अराउंड मिस्टर विल्सन्स शॉप. थर्ड, क्ले डिझाइन्स अ टनल. फोर्थ, होम्स अँड अदर गो टू द बँक. फिफ्थ, द बँक रिसिव्ड अ लॉट ऑफ गोल्ड फ्रॉम द बँक ऑफ फ्रान्स. 6. Clay and Ross enter the cellar to steal the gold. And 7. Holmes catches the criminal Clay. Second question है find the adverbs from the part of the story and end with ly. Find the adjective in each of the adverb. आता adverb आणि adjective म्हणजे काय समजून घ्या. ऍडवर्ब म्हणजे काय की नाम व सर्वनाम सोडून एखाद्या शब्दाचे गुण, दोष, अवस्थांची माहिती मिळते त्यास क्रियाविशेषण म्हणतात किंवा क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला ऍडवर्ब असे म्हणतात. ऍडवर्बचे एकूण 8 टाइप्स आहेत, पण आता इथं आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचंय की ऍडवर्ब म्हणजे क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. आणि आपण बघतोय ऍडजेक्टिव्ह. ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय की नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास विशेषण म्हणतात. अ वर्ड विच टेल्स समथिंग मोर अबाउट नाउन किंवा प्रोनाउन. ओके, या लेसन मध्ये ऍडवर्ब आलेले आहेत फ्रँकली, सायलेंटली, केअरफुली, फायनली आणि क्विकली. शक्यतो ऍडवर्बला एलवाय हा प्रत्यय असतो, जो एलवाय ना याला बोलतो एलवाय प्रत्यय असतो. आणि ऍडजेक्टिव्ह आहे फ्रँक, सायलेंट, केअरफुल, फायनल आणि क्विक. सो अशा प्रकारे आपण ऍडवर्ब आणि ऍडजेक्टिव्ह इथे लिहिलेले आहेत. सो डिअर स्टुडंट्स, वी हॅव फिनिश ऑल द क्वेश्चन्स अँड आन्सर्स. आपण इथे सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. बरं, याचसोबत आपण प्रश्नपत्रिका पण सोडून दाखवतो, वेगळ्या प्रश्नपत्रिका सरावासाठी देतो. त्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून बघा आणि कोणत्या विषयाचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी नक्की तुमच्या इतकेच व्हिडिओ तुमच्याबरोबर पाठवेल.